तर असं काही आपलं नवीन टायर दिसतंय. मी टाकलेले जे आहे ते आहे 140, 70 आणि 17. तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती ॲक्च्युअल लागतं ते म्हणजे 130चं टायर. आपण एक साईज मोठा टाकलेला आहे. आणि ह्या अगोदर तो होता 150चा. एनिविच वेज नमस्कार मित्र, वेलकम बॅक टू माय चॅनल अगेन. टायर चेंज केल्यानंतर ही आपली पहिली व्हिडिओ आहे. टायर थोडा यूज टू होऊन जाऊ दे रोडसाठी, कारण की नवीन टायर जसं चेंज केलं तर ग्रिप पकडायला थोडा वेळ लागतो आणि ब्रेकिंगमध्ये देखील तुम्हाला थोडाफार फरक जाणवतो. कॅमेरा थोडा लूज बसलेला, साईडला बसून पहिलं त्याला टाईट केला. मला टाईट करताना पण जरा टेन्शनच येतं, कारण की जर जास्त टाईट केलं तर तो जे माउंट मोडायची शक्यता भरपूर असते आणि ते एकदम माझ्यावर घडलं पण आहे. बघा, जो तो फर्स्ट टाईम मी बाईक चालवेल ना त्याला एवढा फरक जाणवणार नाही जेवढा जो नेहमी जो चालवतो. आता ही आपली हातातली स्वतःची गाडी आहे, तर याच्यामध्ये ब्रेकिंगचा वगैरे लगेच फरक जाणवतो. पहिला अशी होती ब्रेकिंग, आता जरा कमी झालेली आहे किंवा जास्त आहे, लगेच कळून येतं. आणि आपल्या कुठेतरी बॅक ऑफ द माइंड ते असतंच की आपण आता नवीन टायर टाकलेला आहे, जरा इज्जतमध्ये चालवलेलं चांगलं. सो पी कार इज ऑलरेडी स्टार्टेड. इट्स 8:30. या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मल्टिपल अँगल्स बघायला भेटेल. कॅमेरा एका अँगलवरती स्टेबल राहत नाही आहे. शुभमने पण माझ्या मते गाडी चालवलेली टायर चेंज केल्यानंतर थोडीशी, आणि त्याला ते थोडं टायर वॉबल होताना फील झालं. आणि इवन दो फीडबॅक वॉज की भाई आराम से जाना करते, ते मला इकडे जाणवत नाही आहे. हां, ब्रेकिंगचं एक मिनिट खड्डे जाऊ दे. A few moments later. तर ब्रेकिंगचं समवेअर इट फील्स इट इज लॅकिंग इन ब्रेकिंग. आपण याच्यामध्ये 150च टाकणार होतो, पण MRFच्या टायरची साईज बघताच त्यांनी पण तोच फीडबॅक दिला की एक नंबर ओके आहे मोठा. ॲक्च्युअलमध्ये तर 130 लागतो. 150चा जर तुम्हाला बसवायचं असेल तर ते गार्ड वगैरे काढावं लागेल. तर म्हटलं ते शक्य नाही आहे, बेटर आहे 140 ओके. टायर मला पडला अराउंड 3300 इन्क्लुडिंग GST, फिटिंग चार्जेस 200 रुपीज. टायर चेंज करायला जेव्हा घेतलं तेव्हा आठवलं की बॉल पण गेलेला आहे, म्हणजे देर वॉज अ मायनर कट आणि त्याचा इम्पॅक्ट होत होता. दररोज थोडी हवा त्याच्यातून जात होती. गणपती बाप्पा मोरया. मग तो देखील आपल्याला चेंज करायला लागला, त्याचे 200 रुपीज. टोटल टायरची कॉस्ट पडली आपल्याला 3700 रुपीज इन्क्लुडिंग ऑल. दिस इज क्राइम. ऐसा कौन डॉगी घुमाता है बाइक. वेरी गुड अंकल जी. ये हेच असतं ना, एकाने केलं ना मागून दुसरा रेडीच असतो. हा, डोक्याच्या आतमध्ये काय फडका नाही घातला, हेल्मेट सरकतंय नुसतं. क्या मालूम सुबह से काय चालू आहे नक्की. कधी हेल्मेट सरकते तर कधी कॅमेरा सरकतोय. गॅपमधून काढू नको भाऊ. रिक्षाने ह्याच्यामधून जाते टी व्ही आडवी घेऊन. पोचेल का ती टी व्ही घरी. डोळ्यावरती सनकेस भेटत होता. किसच्या नादात बंद होऊन जायचं आता. माझ्याबरोबर पण असा प्रसंग घडला आहे एकदा.
फोनवरती मग्न होणं म्हणलं डेंजरस आहे भाई ऑइल रोड क्रॉसिंग. बिचारी झोपली रे. Guess the sports bike from behind. एग्जॉस्ट बसवलेला नाही आहे बाबा, तो इतना प्यारा लगता था ना इसका आवाज़ सुनने में. That's BMW S1000. काल सण आहे ना, सूर्योदय या टायमिंगला ना काम वाढत होते, शांत थोडे, म्हणजे ऑरेंज कलर घेतलेला पूर्ण. आणि आज एक वेगळाच अवतार आहे. डोळे नीट आपण उघडू पण शकत नाही अशी परिस्थिती आहे सध्या माझी. आय वॉज व्हेरी मच कॉन्फिडंट की ते मला बोलवत नाही आहेत. माझ्या मागे मोठा ट्रक होता बाय. आणखी बाईकला सहजासहजी तिकडे नाही थांबवत. बाईकला थांबवण्याचा स्पॉट आहे हा माझ्या समोरचा. आणि जरा आज चांगलंच ट्रॅफिक दिसते इकडे. गेले ट्रॅफिक यहाँ से चालू. आयुष्यातले बरेच दिवस तर इकडेच संपले, धूळ जाऊन आतमध्ये. नो ऑफ रोडिंग. नया टायर है भाई, नो ऑफ रोडिंग. मी व्हिडिओ इकडेच संपेन. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. टेक केअर, बाय, थँक्यू.